विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजी ग्रामरमधील टेन्स म्हणजेच काळ याबद्दल माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पार्ट्स ऑफ स्पीच मधील वर्बबद्दल माहिती पाहिली आहे. वर्ब म्हणजेच ॲक्शन वर्ड ऑर डुईंग वर्ड इन अ सेंटेन्स, ज्यावरून आपल्याला क्रिया कोणत्या काळामध्ये घडली आहे याचे ज्ञान होते. काळाचे प्रमुख 3 प्रकार आहेत. प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमान काळ, पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळ व फ्युचर टेन्स म्हणजेच भविष्यकाळ. वर्तमान काळाचा उल्लेख करणारे क्रियापद हे वर्तमान काळातच असते. भूतकाळाचा उल्लेख करणारे क्रियापद हे भूतकाळातच असते. भविष्यकाळाचा उल्लेख करणारे क्रियापद हे भविष्यकाळातच असते. यातील आपण प्रेझेंट टेन्सबद्दल आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. प्रेझेंट टेन्सची परत 4 रूपे आहेत. सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजेच साधा वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू वर्तमान काळ आणि प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू पूर्ण वर्तमान काळ. आता आपल्याला टेन्स म्हणजेच क्रियापदाचे असे रूप जे एखाद्या क्रियेची किंवा घटनेची वेळ किंवा अवस्था दाखवते हे लक्षात आले असेल. द टेन्स ऑफ द वर्ब टेल्स अस व्हेन अ इव्हेंट ऑर समथिंग एक्झिस्टेड ऑर व्हेन अ पर्सन डिड समथिंग. चला तर मग आज आपण प्रेझेंट टेन्सचे पहिले रूप सिंपल प्रेझेंट टेन्स बद्दल माहिती पाहूया. सिंपल प्रेझेंट टेन्स इज यूज्ड टू डिस्क्राइब रेग्युलर ॲक्शन्स ऑर हॅबिट्स. सातत्याने घडणारी क्रिया व्यक्त करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. जनरल फॅक्ट्स ऑर ट्रूथ्स, शाश्वत सत्य व्यक्त करण्यासाठी तसेच परमनंट सिच्युएशन्स, निश्चित घडणाऱ्या घटना व्यक्त करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. फॉर एक्झाम्पल, द सन रायझेस इन द ईस्ट. सूर्य पूर्वेला उगवतो हे सत्य आहे. शी गोज टू स्कूल एव्हरी डे. ती दररोज शाळेला जाते ही नियमित घडणारी घटना आहे. वॉटर बॉइल्स ॲट 100 डिग्री सेल्सिअस. हे कधीही न बदलणारे सत्य आहे. आता आपण सिंपल प्रेझेंट टेन्सची रचना कशी केली जाते ते पाहणार आहोत. सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस येस ऑर ईएस प्लस ऑब्जेक्ट अशी साधारणतः सिंपल प्रेझेंट टेन्सची रचना केली जाते. जेव्हा आपल्या वाक्यामध्ये कर्त्याच्या ठिकाणी म्हणजेच सब्जेक्टच्या ठिकाणी आय, यू, वी, दे हे सर्वनाम आलेले असतात, त्यांच्यासमोर क्रियापदाचे मूळ रूप म्हणजेच बेस फॉर्मचा उपयोग आपण वाक्यामध्ये करत असतो. जेव्हा ही, शी, इट हे सर्वनाम असतील तेव्हा क्रियापदाच्या मूळ रूपाला येस किंवा ईएस हे प्रत्यय जोडले जातात. फॉर एक्झाम्पल, आय प्ले टेनिस, शी प्लेज टेनिस. जास्तीत जास्त क्रियापदांना येस हा प्रत्यय लावून वाक्य बनवले जाते. फॉर एक्झाम्पल, शी ड्रिंक्स टी. जे व्हर्ब्स एस एच, सी एच, येस, एस एस किंवा एक्स किंवा ओ या अंत्यप्रत्ययाने ज्यांचा शेवट होतो त्याला ईएस हा प्रत्यय जोडला जातो. शी वॉशेस द डिशेस. शेवटी जर वाय असेल तर त्याला आयएस हा प्रत्यय जोडला जातो. फॉर एक्झाम्पल, ही स्टडीज एव्हरी डे. अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस इन द सिंपल प्रेझेंट टेन्स. सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये होकारार्थी वाक्य बनवताना त्याची रचना अशा प्रकारे केली जाते. सब्जेक्ट प्लस बेस फॉर्म ऑफ द वर्ब प्लस येस ऑर ईएस फॉर थर्ड पर्सन सिंग्युलर. मागे सांगितल्याप्रमाणेच वी वॉक टू स्कूल एव्हरी डे. ही वॉक्स टू स्कूल एव्हरी डे. सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये नकारार्थी म्हणजेच निगेटिव्ह वाक्य बनवताना सब्जेक्ट प्लस डू ऑर डज प्लस बेस फॉर्म अशी रचना केली जाते. डू नॉटचा वापर आय व यू या सर्वनामासाठी केला जातो. फॉर एक्झाम्पल, आय डोंट लाईक केक. डज नॉटचा उपयोग ही, शी, इट व एनी टाईप ऑफ नाउन यांच्यासमोर केला जातो. शी डझंट ईट केक. प्रश्नार्थक वाक्य बनवताना डू ऑर डज प्लस सब्जेक्ट प्लस बेस फॉर्म ऑफ द वर्ब प्लस क्वेश्चन मार्क अशी रचना केली जाते. यूज डू विथ आय, यू
we, they. For example, do you drink tea? Question mark. Use does with he, she, it or any type of a noun. Does the rabbit ran fast? Short answers in the simple present tense. For yes/no questions, respond with yes or no followed by do, does or don't, doesn't. For example, do they live here? Yes, they do. No, they don't. Does she live here? Yes, she does. No, she doesn't. Adverbs of frequency with simple present tense. काही विशेषणे ही क्रियेची वारंवारिता दर्शवण्यासाठी त्याचा वाक्यामध्ये उपयोग केला जातो. Adverbs of frequency such as always, usually, often, sometimes, never describe how often something happens. They come before the main verb but after the verb to be. For example, she always talks to the flowers in the garden. The rabbit usually runs late to the tea party. The Queen of Hearts sometimes plays croquet with her cards. Let's summarize. The simple present tense is used for the habits, routines, facts, and permanent situations. The affirmative form of simple present tense is subject plus base verb plus yes or es for third person singular. Negative form of the simple present tense is subject plus do or does not plus base form of the verb. Question form of the simple present tense is do or does plus subject plus base form of the verb plus question mark. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण सिंपल प्रेझेंट टेन्सची रचना कशा प्रकारे केली जाते व त्याचा वापर आपण कोठे केला जातो हेही पाहिले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स बद्दल माहिती पाहणार आहोत. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ. वी यूज प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स टू टॉक अबाउट ॲक्शन्स हॅपनिंग राईट नाऊ. घडत असलेल्या क्रियांबद्दल सांगत असताना, तसेच टेम्पररी ॲक्शन्स म्हणजेच बोलताना प्रत्यक्ष घडत नसली तरी जी तात्पुरती क्रिया आहे त्याबद्दल बोलत असताना आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर करतो. फॉर एक्झाम्पल, they are reading a book now. I am staying with a friend this week. My mom is cooking dinner in the kitchen. याचा वापर करत असताना वाक्याची रचना कशी केली जाते ते आता आपण पाहूया. वाक्याची रचना करत असताना आपल्याला टू बीच्या सहाय्यकारी क्रियापदांचा म्हणजेच ऑक्झिलरीजचा am, is, are यांचा वापर आपण योग्य पद्धतीने करणार आहोत. सामान्यतः प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स हा सब्जेक्ट प्लस इज और एम और आर प्लस वर्ब प्लस ING प्लस ऑब्जेक्ट अशी याची रचना आहे. फॉर एक्झाम्पल, आय एम ईटिंग, ही इज ईटिंग, शी इज ईटिंग, इट इज ईटिंग, वी आर ईटिंग, यू आर ईटिंग, दे आर ईटिंग. फॉर ऑल सब्जेक्ट्स द मेन वर्ब टेक्स ING. अशाच प्रकारे सब्जेक्ट प्लस एम, इज, आर प्लस नॉट प्लस वर्ब प्लस ING प्लस ऑब्जेक्ट अशी वाक्याची रचना करून आपण याची निगेटिव्ह वाक्ये पण बनवू शकतो. फॉर एक्झाम्पल, आय एम नॉट ईटिंग, ही इज नॉट ईटिंग, इट इज नॉट ईटिंग, शी इज नॉट ईटिंग, वी आरंट ईटिंग, यू आरंट ईटिंग, दे आरंट ईटिंग. अशाच प्रकारे प्रश्नार्थक वाक्य देखील आपण बनवू शकतो. एम, इज, आर प्लस सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ING प्लस क्वेश्चन मार्क अशी वाक्यरचना आपण याची करू शकतो. फॉर एक्झाम्पल, एम आय ईटिंग, इज ही ईटिंग, इज शी ईटिंग, इज इट ईटिंग, आर वी ईटिंग, आर यू ईटिंग, आर दे ईटिंग. देर आर सेव्हरल स्पेलिंग रूल्स व्हाईल ॲडिंग ING टू द मेन वर्ब. Simply add ING to the base form of the verb. For example, do, doing,
play, playing, study, studying, without changing the spelling of the main verb. For verbs ending with E, drop the verb E and add ing to that main verb. For one-syllable verbs ending in a consonant plus vowel plus consonant, double the final consonant and add ing. For example, sit, sit, sitting, sit, run, running, plan, planning. For verb ending in ie, change the last ie to y and add ing. For example, tie, tie, tying, tying, die, dying, lie, lying. For verbs ending in c, add k before adding ing. For example, picnic, picnicking, panic, panicking, mimic, mimicking. टाइम एक्सप्रेशन्स म्हणजेच एखाद्या सवयीचा उल्लेख करण्यासाठी वी युजली यूज द फॉलोइंग टाइम एक्सप्रेशन्स विथ द प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. फॉर एक्झाम्पल, नाऊ, राईट नाऊ, करंटली, दिस वीक, वीकेंड, मंथ. फॉर एक्झाम्पल, वी आर प्लेइंग कार्ड्स नाऊ. अशा प्रकारे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स बद्दल माहिती आपण पाहिली. लेट्स रिवाइज. The present continuous tense, also known as the present progressive tense, is used to talk about actions or events that are happening now at the moment of speaking. It is formed by combining the present tense of the verb to be with the present participle of the main verb, the form of the verb that ends in ing. For example, he is fixing the light. She is holding the ladder. They are working together. Look at the picture on the right. Assume that these actions are happening at the moment and create appropriate sentences according to the actions and the present time. How to form a present continuous tense? Let's revise. To form a present continuous tense, the verb to be must be conjugated in present tense followed by the main verb with the ing ending. Here are some examples. Present continuous tense is a verb tense that expresses actions that are happening at the moment of speaking. For example, Sin is driving, he is not walking. Rosa is working, she is not driving. Sin and Rosa are playing, they are not working. Here are some examples. Present continuous tense is a verb tense that expresses actions that are happening at the moment of speaking. For example, Sin is running, he isn't walking. Rosa is skiing, she isn't biking. They are fixing the light, they aren't fighting. Let's practice. Look at the people below. What are they doing? Create sentences with the correct use of the present continuous tense. Complete the following sentences on the right. Choose an appropriate verb from the box below and transform the verb to the present continuous form. What is happening right now? Create sentences using the images in the box. Read the story A Day in the Park and underline the present continuous verb used in the story. मित्रांनो, आता आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ तो कोठे वापरला जातो व कशा प्रकारे त्याची रचना आहे त्याचा अभ्यास आपण आता करणार आहोत. प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर आपण कंप्लीटेड ॲक्शन्स विथ अ कनेक्शन टू द प्रेझेंट टेन्स, नुकतीच पूर्ण झालेली क्रिया दर्शवण्यासाठी याचा वापर आपण वाक्यामध्ये करत असतो. वी यूज the present perfect tense to talk about the actions that happen at an unspecified time in the past but have a connection to the present. अगदी जवळच्या भूतकाळातील घडलेल्या घटना, पूर्ण झालेल्या घटना दर्शवण्यासाठी देखील याचा उपयोग आपण करतो. फॉर एक्झाम्पल, आय हॅव ब्रोकन माय लेग, शी हॅज क्लीन्ड हर रूम. तसेच
टॉकिंग अबाउट एक्सपिरियन्सेस इन अवर लाईफ. भूतकाळातील घटनांचे वर्णन करण्यासाठी देखील आपण याचा उपयोग करतो. फॉर एक्झाम्पल, आय हॅव बीन टू बर्लिन. आय हॅव बीन टू दॅट रेस्टॉरंट 3 times. She has traveled to Europe twice. They have visited the Great Wall of China. He has eaten sushi before. तसेच actions that started in the past and continue into the present. भूतकाळातील केव्हा तरी सुरू झालेली घटना आणि या क्षणापर्यंत चालू असलेल्या क्रियेचा निर्देश करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. फॉर एक्झाम्पल, ही हॅज लिव्ड इन this city for 5 years. I have been an English teacher for 10 years. Now there is a question how to form present perfect tense. Positive form of the present perfect tense is formed subject plus have or has plus V3 plus object. Subject have is used for the subjects I, you, we, they. Has is used for he, she, it or any type of noun. For example, I have played soccer. She has been to France. Now, to form negative forms, use not after have or has to form negative sentences. For example, I haven't seen that movie. She hasn't finished her lunch yet. They haven't come back from school. Question form is formed by beginning with have or has. For example, have you seen that movie? Has he studied for his exam? Have you done your homework? Let's revise. A present perfect tense is a verb form that expresses certain actions taken place for once or more than once just a few moments ago. The positive, the negative, and the question form of the present perfect tense. Using the subject and the verbs provided, construct sentences in the present perfect tense. Remember to use the appropriate form of the auxiliary verbs have or has and the past participle of the verb. Fill in the missing verb in each sentence using the present perfect tense. Choose the correct verb form of the provided list. Remember to use the appropriate form of the auxiliary verb have or has and the past participle of the verb. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळाबद्दल माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम याचा वापर कोठे व कसा केला जातो ते आपण पाहणार आहोत. ॲक्शन्स दॅट स्टार्टेड इन द पास्ट अँड आर स्टील कंटिन्युईंग. भूतकाळातील केव्हा तरी चालू झालेली क्रिया अजूनही चालूच असेल तेव्हा चालू पूर्ण वर्तमान काळाचा वापर केला जातो. ॲक्शन्स दॅट हॅव रिसेंटली स्टॉप्ड बट द इफेक्ट्स आर स्टील रिलिव्हंट अँड ॲक्शन्स दॅट हॅव बीन हॅपनिंग रिपीटेडली ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. ज्या क्रिया एका विशिष्ट वेळेनंतर वारंवार घडतात अशा क्रियांबद्दल माहिती सांगण्यासाठी प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा वापर आपण करत असतो. फॉर एक्झाम्पल, ऑन गोईंग ॲक्शन. शी हॅज बीन स्टडिंग फॉर 2 hours. रिसेंट ॲक्शन. दे हॅव बीन पेंटिंग द हाऊस रिसेंटली. रिपीटेड ॲक्शन. ही हॅज बीन ट्रेनिंग एव्हरी डे धिस वीक. हाऊ टू फॉर्म present perfect continuous tense. Subject plus have or has plus been plus verb plus ing plus object अशी रचना करून प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स हा तयार केला जातो. फॉर एक्झाम्पल, आय हॅव बीन ईटिंग लंच. यू हॅव बीन ईटिंग लंच. वी हॅव बीन ईटिंग लंच. They have been eating lunch. He has been eating lunch. She has been eating lunch. It has been eating lunch. आता याचंच नकारार्थी वाक्य बनवायचे असतील तर फॉर एक्झाम्पल, आय हॅवंट बीन ईटिंग लंच. यू हॅवंट बीन ईटिंग लंच. वी हॅवंट बीन ईटिंग लंच. दे हॅवंट बीन ईटिंग लंच. ही हॅझंट बीन ईटिंग लंच. She hasn't been eating lunch.
इट हॅझंट बीन इटिंग लंच. येथे आपण आता पुढे फॉर आणि सिन्सचा वापर कोठे व कसा केला जातो ते आपण पाहणार आहोत. यूज ऑफ फॉर अँड सिन्स. फॉर म्हणजेच घटनेचा काळ दर्शवणारा शब्द. फॉर इंडिकेट्स द ड्युरेशन ऑफ टाईम. फॉर एक्झाम्पल, आय हॅव बीन वेटिंग फॉर यू फॉर ॲन आवर. शी हॅज बीन प्लेइंग द पियानो फॉर अवर्स. दे हॅव बीन लर्निंग फ्रेंच फॉर 6 months. मित्रांनो, सिन्स म्हणजेच पासून. सिन्स रेफर्स टू द स्टार्टिंग पॉईंट ऑफ द ॲक्शन्स. फॉर एक्झाम्पल, आय हॅव बीन रीडिंग दिस बुक सिन्स यस्टरडे. ही हॅज बीन वर्किंग ॲट द कंपनी सिन्स 2010. वी हॅव बीन वेटिंग फॉर द बस सिन्स 8 AM. सिन्स म्हणजेच पासून असा अर्थ येथे होतो. अशा प्रकारे आज आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स बद्दल माहिती पाहिली. This present perfect continuous tense allows us to express ongoing actions or events that started in the past, continue in the present, and may extend into the future. Here are some key points to understand about present perfect continuous tense. Let's uncover the steps to conjure this captivating tense. Now let's practice creating sentences in present perfect continuous tense. Fill in the blanks implementing present perfect continuous tense. Identifying present perfect continuous tense sentences from this story. मित्रांनो, आज आपण अशा प्रकारे प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमान काळाबद्दल माहिती पाहिली व त्याचे 4 प्रकार आपण अभ्यासले आहेत. सर्वात पहिला प्रकार म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स. याची रचना सब्जेक्ट प्लस व्हर्ब प्लस यस ऑर ईएस प्लस ऑब्जेक्ट अशी असते हे आपण पाहिले. आपला प्रेझेंट टेन्सचा दुसरा प्रकार म्हणजेच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. त्याची रचना सब्जेक्ट प्लस इज ऑर ॲम ऑर आर प्लस व्हर्ब प्लस ING प्लस ऑब्जेक्ट अशी केली जाते. आपला प्रेझेंट टेन्सचा तिसरा प्रकार म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्स. त्याची रचना सब्जेक्ट प्लस हॅव ऑर हॅज प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट अशी आहे. आपला प्रेझेंट टेन्सचा चौथा प्रकार प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. त्याची रचना सब्जेक्ट प्लस हॅव ऑर हॅज प्लस बीन प्लस व्हर्ब प्लस ING प्लस ऑब्जेक्ट अशी आपण पाहिली. मित्रांनो, यासाठी आपण अधिकाधिक सराव करणे आवश्यक आहे व व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.